ह्यो रे कोण? सर तुमच्या टूथपेस्ट मध्ये नमक आहे का? लमक? कसलो लमक? नमक नाही, मग तुमच्या टूथपेस्ट मध्ये लिंबू आहे का? लिंबू नाम सुन काय? बरं त्याचा परत आहे का लिंबू? नाही, लिंबू नाही तुमच्या टूथपेस्ट मध्ये, मग काय आहे? अरे नाही काय म्हणते लिंबू काय लिंबू नाही तर काय आहे? बघ माका ते ना चाळे जाऊ नको, मी बसलोय तो. सर मी तुमची मुलाखत घ्यायला आलो. मुलाखत नको आणि फुलाखत नको, तरी पण घेऊन या कोणाकडे आडतात. लिंबू नाही अरे काय? आता लिंबू तुका दिसले मी हा पेटायचं सारखं धरून. मग तू दोन कशाने धुता? मशेरीला येते मी मशेरी, काळी मशेरी तंबाखू. अच्छा, मग तुमच्या मशीनीमध्ये लिंबू आहे का? लिंबू होय, बापाशीन ठेवली लिंबू महाग झाली एक तरी. चल सर काही झालं तरी मी तुमच्यात मुलाखत घेणार. मशीनीने तुमचे दात चकचकीत होतात का? चकचकीत जातात माझे. मी कधी बघितलं नाही, तुमचे दात काय दिसतात? असं काय तुम्ही मला त्रास देऊ नका. हा येतले आणि पेटले करून मी काय करतो. ठीक आहे सर, मी इथून जातो. चल पण सर तंबाखू शरीरासाठी हानिकारक असतो. मी आता नाही. सर भाई